नमस्कार. स्वागत आहे सविता's आर्ट वर्ल्ड चॅनेलमध्ये. आज आपण पाहणार आहोत भोपळ्याचे गार्गे कसे करायचे ते. त्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी मी इथे भोपळ्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. 1 वाटी भोपळ्याच्या फोडीसाठी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. तांदळाचं पीठ 2 चमचे, 2 वाटी गव्हाचं पीठ, जायफळ, बडीशेप 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. तेल इथे मी दाखवलेलं नाही आहे. तेल तळण्यासाठी तुमच्या इच्छेनुसार घ्यायचं आहे. चला पाहूया भोपळ्याच्या गार्गेची सुरुवात कशी करायची ते. भोपळ्याच्या फोडी आणि गूळ एकत्र करून 3 शिट्या काढून घेतलेल्या आहेत आणि नंतर मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्हाला मिक्सरला फिरवायचं नसेल स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेतलं तरी चालेल. आता यामध्ये आपण त्याला मावेल इतकं पीठ घालणार आहोत. प्रथम घालायचं नाही एकदम सगळं पीठ, थोडं थोडं करून घालायचं आहे, जितकं मावेल तितकं. मी ते 1.5 वाटी पीठ घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये, 2 वाट्यातलं. आता आपण बाकीचे जिन्नस घालूया याच्यात. एक चमचा बडीशेप, चवीनुसार मीठ आणि जायफळाची पावडर. मी इथे जायफळ आता किसून घेणार आहे. शक्यतो जायफळ किसूनच घ्यावं प्रत्येक वेळेला घेताना, पावडर वापरू नये. प्रत्येक वेळेला जायफळ किसून वापरल्यामुळे त्याचा फ्लेवर व्यवस्थित तसाच राहतो, ताजा. जायफळ इथे किसून घेतल्यानंतर आपण आता हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. गरजेनुसार पीठ वाढवत जायचं आहे. मी इथे 1.5 कप भोपळ्याच्या फोडी घेतल्या होत्या, त्यामुळे माझं पीठ जास्त लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं इथे. शक्यतो पीठ घट्ट ठेवायचे, पातळ करायचं नाही आहे. याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे आणि अर्धा एक तास भिजवून ठेवायचं. हे झाकून भिजू द्यायचं, त्याला वेळ मुरायला पिठाला. पीठ मळून तयार झालं आहे आपलं हे आपण आता झाकून ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर पुरी एवढ्या आकाराच्या गोळ्या करून आपण त्याच्या पुऱ्या लाटायच्या आहेत. तेलाचा हात लावून आपण इथे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर पीठही वापरू शकता. एका कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. पुऱ्या लाटायला घेताना तेल कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये पुऱ्या सोडायच्या आहेत. याप्रमाणे पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तुम्हाला एक एक करून तळायला जमत असेल तुम्ही एक एक करून घेऊ शकता किंवा 2 ते 4 अशा लाटून एकत्र तळू शकता. कडकडीत तेलामध्ये पुरी अशी टाकून व्यवस्थित भाजून घ्यायची. दोन्ही बाजूने पुरी व्यवस्थित भाजून घ्यायची. अशा व्यवस्थित पुऱ्या भाजून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित लाल होईपर्यंत. इतर पुऱ्या देखील अशाच तळून घ्यायच्या आहेत. इथे आपले ह्या गार्गे तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. धन्यवाद.